जरा वाद काय असो हे तर काय जेव्हा अपेक्षा नोकर नाही झाला सांग उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये सीझनमध्ये आता बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पाणी कमी दाबाने पुरवठा होतं आणि जे रेग्युलर वॉटर टॅक्स पेयर्स आहेत त्यांनाही कमी दाबाने पाणी पुरवठा होतो अशा प्रचंड तक्रारी महानगरपालिकेकडे प्राप्त झालेल्या होत्या. आणि ESR जो आहे हनुमान टेकडीचा त्या भागांमधून जी 400 mm लाईन गेलेली आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात त्या अनधिकृत नळ कनेक्शन्स असल्याला आम्हाला निदर्शन आलेलं होतं. आणि मागच्या आठवड्यापूर्वी आम्ही याची माहिती घेतली होती, आम्हाला त्याच्यामध्ये तथ्य जाणवलं होतं आणि तदनंतर आम्ही पोलीस विभागाच्या मदतीने आम्हाला आता पोलीस फोर्स आज मिळाला त्यामुळे त्या मदतीने आम्ही आता ज्या अनधिकृत नळ जोडण्या झालेल्या आहेत त्या खंडित करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि पुढचे 2 ते 3 दिवस सलगपणे आम्ही ह्या भागामध्ये जेवढे पण अनधिकृत नळ जोडण्या असतील त्या सर्व खंडित करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.
आता ही सुरुवातच आहे. एक 50 आसपास कनेक्शन आपण आतापर्यंत लोकेट केलेली आहेत आणि पुढेही आता ज्या ज्या मेजर ठिकाणी आम्हाला माहिती मिळालेली आहे त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही कनेक्शन्स तोडण्याचा प्रयत्न करतो आहे. किती दिवस चालणार आहे? इथं आता कंटिन्यू चालणार आहे, पण ह्या भागामध्ये आम्ही पुढील 2 ते 3 दिवस तरी निश्चितपणे कारवाईमध्ये सातत्य ठेवणार आहोत.